काय तयारी काय जेवणाची? अरे झालं काय? ही इकडे अळवडे तळतात जो तो अळवड्यांच्या मार्गारी आहे. तेव्हा अजून उकाडतं हे बघ. ते अळवडे उकाडतात. मोदक काय? अरे बघ बघ मी बोलली ना त्याचा मोदक बघ. ही बघ का? हो पुष्पक दाखव. पुष्पक घे बस बस. मोदक मोदक तू मागणार ना देणार मी. मोदक तू शिकून ठेवलं असा. अळवडी जर कटिंग करायची असेल तर ही बघा पद्धतशीर एकदम तंतोतंत बघ कसं ते कापायची पद्धत आहे. माझा तू तळून पण तूच काढणार. तळणार मी. हेंका टायमिंग माझं बरं इलो हेंचो हात चलत नाही त्यामुळे माझ्यावर पाळी गेली आहे. ती बघ गौऱ्याच्या आवशीने एकट्यान स्वयंपाक पुरा सगळा. इकडे 1 मॅन शो आणि इकडे 2 मॅन शो 3 मॅन ऍड झालो कसा माहिती कालची हरताळ का आज लागत इली त्यामुळे सगळं तुझ्यावर निघतं. तुमका तकडनं असा काय माझा महाराज झाला. काय हो कधी बाबलू दिसत नाही किचन मध्ये. आज कसं दिसता? बाबलो किचन मध्येच असता. तर मित्रांनो आज आम्हाला कळलंय की बायकांची कामं कशी असतात ती. त्यामुळे तर सुनेनने बनवलेले अळवडे आज स्वतः मी कापतो. माझे अळवडे सुनेनने बनवले. सुनीलने अळवडी कशी बांधलेली होती माका माहिती आहे. तुमका कॅमेऱ्यात दिसणार नाही पण ती कापण्याचा टेक्निक जा ता बघा महत्व ते का बनवण्याक नाही चव नाही त्याच्यावर दिसण्यावर डिपेंड आहे. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गणपती विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो आहे. आता सकाळचे 8 वाजता आहेत आणि गणपतीचा आज पहिला दिवस आहे. त्यामुळे गणपतीची पूजा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओत तुम्हाला बघायला मिळतील. गणपतीची पूजा अजून व्हायची आहे. गणपती आम्ही प्रॉपर आता रात्री सेट केला आहे आणि आता सगळी पूजेची तयारी चालू आहे. आणि हा जो यंदा मी एवढा तयार झालो आहे तो पूजेसाठीच, कारण की यंदाची गणपतीची पूजा ही मी माझ्या भावनाच्या आणि सारंगच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे यंदाचं गणपती हा थोडा जास्त विशेष आहे आमच्यासाठी, कारण की सारंग पण आहे आणि आता भटजी काका येण्याची पण वेळ झाली आहे आणि सारंग आणि भावनाची तयारी आज चालू आहे. तर त्यांची तयारी जर लवकर झाली तर ते पूजेला दिसतील तुम्हाला, पण त्यांच्या तयारीला जर लेट झाला तर माझ्याकडूनच पूजा होईल, कारण की भटजी काकांना आमच्याकडची पूजा करून मग इतर वाडीतल्या सगळ्या गणपतींची पूजा करायला जायचं आहे. त्यामुळे थोडी गडबड असणार आहे. त्यामुळे आता त्यांच्या तयारीवर हा सगळा मी मगापासून गडबड करतो आहे, पण अजून काही तयारी त्यांची झालेली नाही आहे. तर आता लवकरच गणपती पूजेला सुरुवात होईल. तर आता भेटूया गणपती पूजेत. चला. वा काका पण इले. चला आज गणपतीचा पहिला दिवस आहे. व्हिडिओ सुरुवात केल्यानंच व्हिडिओची. तर आता पूजा चालू आहे आतमध्ये. तर आता आपण पूजा बघूया. पावडर जास्तच लागली आहे वाटतं. श्रीमन महागणाधिपतये नमः. सुरक्षिताम समईच्या मळात ठेवायचं. भूदीप देवताभ्यो नमः. आणि देवाला नमस्कार करा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते दीपदेवताभ्यो नमः. देवाच्या हृदयाला डाव्या बाजूला लावून धरा. शांतो हो, सुप्रसन्नो भव, वरदो हो, अभिमुखो भव, सुप्रतिष्ठितो भवः. श्रीमन महागणाधिपतये नमः. त्रोन्मलः महागणाधिपतये नमः. अर्चनार्थे अक्षतां समर्पयामि. श्रीमन महागणाधिपतये नमः. करता वर्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंधुराची कंठीला माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मानापूर्ती. जय देव जय देव चरण आनंद पूजन भावे वाय.
पुष्पाणं समर्पयामि. हो. महाराजा स्वामी समर्थ महाराजा पार्थेश्वर महागणपती देवता महाराजा आज हे आमचे विनू घाडी आणि सर्व घाडी कुटुंबीय यांनी इथे वार्षिक अशी तुझी प्राणप्रतिष्ठापना यथासांग करून मनोभावे इथे सेवा रुजू केलेली आहे. त्यांच्या मनात कोणत्याही प्रकारच्या ज्या इच्छा आहेत त्या सर्व इच्छा त्यांच्या परिपूर्ण होऊन देत. जसा दरवर्षी येऊन तो आनंदी आनंद करतोस तसाच आनंदी आनंद करून ही केलेली जी सेवा आहे त्या सेवेचं शुभ सफळ त्या समस्त गाडी कुटुंबियांच्या पाठीशी उभं ठेव. या गाडी कुटुंबियांच्या इथून मुंबईपासून परदेशस्थ ज्या ज्या ठिकाणी सर्व हे गाडी बांधव आहेत त्या सर्वांना उत्तम प्रकारचं आयुष्य आरोग्य संतती संपत्ती प्राप्त होईल अशा प्रकारचा कृपाशीर्वाद ठेव. त्यांचे जे विविध उद्योग आहेत त्या उद्योगांमध्ये भरभराट येईल आणि त्याच्यातून चांगली रोजगार निर्मिती होऊन सगळ्यांना हातभार लागेल आणि तुझी सेवा उत्तरोत्तर चांगली होईल अशा प्रकारचा कृपाशीर्वाद ठेव. जी मुलं आज आत्ता शिक्षण घेत आहेत त्यांना उत्तम प्रकारचं शिक्षण मोबाईल मधले दोष दूर होऊन चांगला मोबाईलचा वापर करून उत्तम प्रकारचं ते शिक्षण घेतील आणि नावलौकिक मिळवतील अशा प्रकारचा त्यांना शुभाशीर्वाद ठेव. कुटुंबामध्ये जी काही आता त्यांचे फळफळावर बागायते अशा प्रकारचं उत्पन्न शेतीवाडी आहे त्याच्यातही कुठच्याही प्रकारची रोगराई न येऊ देता उत्तम प्रकारचं धनधान्य पिकेल अशा प्रकारचा कृपा आशीर्वाद ठेव. आणि उत्तरोत्तर ही सेवा तुझी आणि वृद्धिंगत होईल सगळे सहभागी होतील असे सगळ्यांना बुद्धी दे आणि ही सेवा मान्य करून घे आणि आनंदी आनंद कर. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. तर अशा प्रकारे आपल्या गणपतीची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता इकडे मोदकांचं काम चालू आहे मोठा. मग चला मोदक खाऊ केव्हा एक एक नवीन नवीन पद्धतीचे आहेत. मुंबईवाले करणार गाववाले करणार. काय झाली की नाही तयारी? होता म्हणजे अरे हे बघा अळवडे वगैरे सगळा आम्हाला एकटासा जोर केलं. मित्रांनो हे बघा इकडे मोदक करूची तयारी चालली आहे. हे बघा करून झाली करता एकटासन जोर धरलाय ना. आमच्याकडे दोघा जण त्यांका सुधरत नाही काय नाही आई नाही त्यामुळे काय बनवलं मग मेनू? भेंड्याची भाजी आहे, पडवळ्याची भाजी आणि वाटाणे बटाट्याची, अळवडे, पापड, मोदक आणि भात एवढं. डाळ. गौरवची मजा. मग गौरवची मजा तेवाले ना नक्षीवाले नवीन मोदक ना नक्षीवाले मग काढून खातो आज करूक वेळ नाही. आज सुधरत नाही आम्हाला. यांचा काय चालला आता बघा. यांचा खेळ तुमका बघूचा असता आमच्या याच्यावर व्हिडिओवर बघा याच्या इंस्टाग्रामवर बघा. हा किती अले बाबू बाबूले हो हो हे. तर मित्रांनो आता आपण बघत आहोत जेवण कसं होतं होय ना. सारंगने मी हो बघा दोघ जण सारंगाने मी आता जेवणाची वाट बघतो. तिकडे नैवेद्य कधी तयार होता काय लय ए बघूया चल. हे बघ काय करते आहेत मम्मी. बघ काय करते. अरे आई बघ काय करते ती बघ. हे बघ जेवण चालला. मोदकाची काय करता. मोदकाची तयारी चालली आहे. हे बघा चून वगैरे करूचा त्या म्हणून तिनं जोर केलाय. एकटीने तिने बघ काय चटपट काम केलं मोदक वगैरे बनवून. काकी बघती बघ काकी कशी बघते बघ. हा कॅमेरा हो आता धर हा हले नवीन माझा युट्यूबर नवीन युट्यूबर धर. एका माझ्याकडे दिले नाही सांभाळू. ह्यो काय ऐकत नाही. ये बाबा हो बघा डॅडी खाया फोटो काढता ना कया फोटो काढता तो. चला तर आपण बघूया आणखी गणपतीची बघूया पूजा वगैरे झाली का बरेचशे वाडीतल्या. तर चला हे बघा काय चाललंय. ही बघायची काय मजा चालली आहे ती बघा. बाय बाय कर. बाय कर. अळवडी बघ किती बारीक नाजूक एकदम. बोलबच्चन करणारो माणूस आता जेवणाक लागलो नाही तर त्याला माहित टायमात काय जेवण मिळणार नाही या उपाशी एवढं कापून झालं असतं नाही तर काय. अळवडी जर कटिंग करायची असेल तर ही बघा पद्धतशीर एकदम तंतोतंत.
बघ कसं ते कापायची पद्धत आहे. मग आता तू तळून पण तूच काढणार हं? कळणार मी. अरे हेंका टायमिंग माझं बरं दिलो त्यामुळे हेंचो हात चलत नाही त्यामुळे माझ्यावर पाळी गेली ती बघ गौऱ्याच्या औषधी एकट्यान स्वयंपाक पुरा सगळा स्वयंपाक शब्द वापरावा लागला मला आज. सगळे वन मॅन शो आणि इकडे 2 मॅन शो 3 मॅन ऍड झालो कुठून. आणि हे आमचे नवीन पिल्ले हे बघता आमका बस तकन काय करतं हेंका खेळूतच आमची हिरड गेली दिवस ते ढोराकडे माझी रवली घेऊ घरी तुझं ले तसं भरवून होणार. मग तू भरवलं मग बरोबर गाडी घेतलाय घडून घडून करून आणलाय ते का ले करीत राखत तू गुब्बेदार करवलो. तो माझ्याकडे बघता तिच्या जीव काढतं की मारून. चला अशा प्रकारे पण काकी काय जेवण करीत नाही हो प्रश्न मेन येणार. सुनीली आहेत ना जबाबदारी सुनाईकडे दिलेली आहे. मुंबईवाली आणि गाववाली साशियनात मस्तपैकी आराम करतो काढलेलं. कसा माहितीये कालची हरताळ का आज लागत इली त्यामुळे सगळं तुझ्यावर निघतं त्याचा. तुमका तकडनं असा काय माझा महाराज झाला. काय हो कधी बाबलू दिसत नाही किचन मध्ये आज कसं दिसतं. बाबलो किचन मध्येच असतात तू त्या तुझीच डायलॉग भारी. ते फक्त पाठशून कुस मारूक बघतात आणि माझ्यावर ढकलूक बघतात जमत नाही. तर मित्रांनो आज आम्हाला कळलंय की बायकांची कामं कशी असतात ती त्यामुळे तर बायकांना मदत करा तुम्ही. आमच्यावर पाळी इली हो मगापासून जिलाक सांभाळून राहिला झालो माका सांगता बाबा सांभाळणार नको या तैरीत करणं पत्कारला या सांभाळण्यापेक्षा. तर सुनेनने बनवलेले अळवडे आज स्वतः मी कापतो. माझे अळवडे सुनेनने बनवले. सुनेनने दोन सुना एकत्र झाल्या सुनेनने झाला ते. काय आज या रेसिपी विचारले का काय काय विचार बायकोक जरा काहीतरी विचार. काय गो हिरव्या वाटाण्याची भाजी, कोबीची भाजी, डाळ, भात, अळूवडी, पापड. कॅमेऱ्यात बघून बोलू शकते. अळूवडी, पापड आणि मोदक. मोदक भात बीत नाही. भात बोलली मी भात डाळ ते बाय त्याच्यातलं एक चमचा दे. जी कोणी ती लावल्या ती पोकळ लावल्या ना तो माका सांगा नको तूच लावली आहेस ना मग काय मग बरोबर मग काय चालेल. मोठा दे मोठा. नाही कसं असतं माहिती पुन्हा परत सांगायला हवं बाबा तू सांगितलंच नाही म्हणून सांगायला नको. चला लवकर लवकर बनवा. बाबलो तुमका आज पूर्ण मदत आज बाबल्याची आहे बघा. अशीच बायकांका मदत करा. मार खावा. थांब हकडे कर कॅमेरा. अळवडी कशी बांधलेली होती माका माहिती आहे तुमका कॅमेऱ्यात दिसणार नाही पण ती कापण्याचा टेक्निक जा ता बघा महत्व ते का बनवण्याक नाही चव नाही त्याच्यावर दिसण्यावर डिपेंड आहे. तर मित्रांनो घराकडे सगळी जेवणाची तयारी चालली आहे लगभग. तोपर्यंत आपण गणपती फिराया गणपती बघूया आणि प्रत्येकाकडे आज काय काय चाललं ह्या बघूया. मेन गणपती म्हटलंच की सगळ्यांकडे सो आनंद असता आणि कोकणात म्हटलंच तर बघूच नको. हे बघा सगळी तयारी. अरे सगळे बसले अरे जेवण वगैरे झालाच की का मग गणपती बाप्पा मोरया. हे ओमकारांचं गणपती. होम्याचं डेकोरेशन बघा एकदम भारी आहे. काय तयारी काय जेवणाची. अरे झालं काय ही इकडे अळवडे तळत जो तो अळवड्यांच्या मार्गारी आहे. मोदक काय अरे हे बघा ओमकार गाडी. हे बघा नेवरे वगैरे भरपूर ह्याच्यात काय अळवडे पाठ बीट ठेवलास म्हणून म्हणतो. ढाकणा उचलतात मेनू काय काय अळूवडे आणि काय ती वाटाण्याची भाजी आणि पडवळची भाजी. बघा गणपती आमच्या वाटा गाव आहे एकदम वाटाण्याची भाजी जेवल्यासारखे. काय रे पापड मोदक काय मोदक हे काय मोदक मोदक दिसतच नाही त्याच्यात नेवरेच काढ रे मोदक. हे तेजून बनवलेले मोदक होते बघा. फ्रीज मध्ये अरे हे साच्यावाली होती ही साच्यावाली क्वालिटी ते बघ डब्यात बनवलेले आहेत.
नेवरे हा. नेवरे हाताने बनवलेले दिसतात ना. तर मित्रांनो ओम्याकडे बघितलाच तयारी झाली आहे, जेवण वगैरे झाला सगळी. आणि आता आपण जाऊया बबल्याकडे, बघूया काय तयारी चालली आहे ती जेवणाची. पवारीन बघूया काय आरड करता ती बघा आता. ओ पवार काय हो झाला घे पवारनी जेवण झाला की नाही? जेवण जोर केलं हे. अरे ही बघा तयारी नैवेद्य काढूक लागली पवारी. मोदक बी तर भारी केलं काही. एका लावता 21 पाला काय? नवस बोललेलो ना. हा पाला ठेव. 22 होत एक जादा ठेवलं. नाही रे होय. 1 2 3 4 5 हा 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 बरोबरच ना. बघ नाही तर कमी पडतात. नाही अरे गणपती कमी कसे वाटते बरोबरच घे. बस खाऊन जाशी 2. ऐकलं तुमचं नाही होईना. हळवडे बिळवडे केले नाही जोरच केला काय आता भारीच काम करून टाकलं. काम याच्यात होतंय टाकले म्हणजे काढशी पोटून कोणतरी मला काय माहिती कमी होत खरे अजून तळूच होत. हे बघा नैवेद्याचं काम चालू आहे पवारनीकडे. अजून चल आता मी जातोय. मग हे हा, मग येतोय. तुझी तयारी जोरदार आहे. रात्रभर करून आता पुन्हा परत आता परत दुसरी ऑर्डर दिली नाही. ऑर्डर घेतलं. हो लगेच म्हणतो काय जागरणात गेलो की काय? हो. काय रे म्हणते म्हणते म्हणतो म्हटलंस की वर टकला करणार पहिला झालं. इकडे वाडी वगैरे काढून झाली आहे. एवढाचा उपयोग काय नाही, शून्य आलो पप्पा मध्ये म्हटले. काय काढलेस? मोदक केलेस तू स्वतः जातीनिशी. हे बघा मोदक बघा खाऊ जेव केव्हा. आता मी दाखवणार आधी नैवेद्य आणि आमका भूक लागलेली आहे जामा. तू हाती केले स्वतः एक नंबर. तर मित्रांनो आता आपण नैवेद्य दाखवू जाऊया. पप्पा दाखवतात आणि हे बघा 21 मोदक केलेले आहेत आणि आता नैवेद्य दाखवूक चाललं. मग सगळी कपड्यांची जबाबदारी तुझ्याकडे आहे. नाही तर त्यांच्या घरातलाच होत नाही तुझे कपडे काय कुस्ती ते काय बघ चांगले घरातलं होत नाही म्हणजे घरातलं जेवण होत नाही तर कपडे गंधुणार कुस्ती. काय सांगता. तर मेन मित्रांनो हे बघा मोदक शिकता तकडे शिकवता बायको गोवा. अरे वा काय ग शिकवतेस की काय त्याला? हो थांब आता पाती बघताय मी कसे काढतोस उगीच नाही. बघ आता तूच बघ. ता बघता बघ. ह्या बघ कसा बघता मोदक करता तू. मला तोच मदत करतो घरी असल्यावर. तो नाही ग आता ते म्हण जरा. हे आताच्या आमच्या ज्या नवीन बायका आल्या आहेत ना त्यांना ते अशा कमेंट येतात बऱ्याच ठिकाणी पण ते म्हणा जरा. ते आधी तो म्हणतात काय एवढं ह्या काय ते म्हणजे जरा पोज वाईट वाटते रे. मागसून तर गाळी घालतात ते म्हणणारे त्या बायका मागसून नवऱ्या गाळी ते बरेचसे असतात. काय काय मायजा गोता अशी बरीच असतात. नाही ग खरंच तू नाही. बाजू घेतल्यावर बघ कसे बायका आमच्या तशा हुशार आहेत डोक्याने. फक्त ते मध्ये त्यांचा टेपरा जाळा होता. पण काय पण म्हणा पुष्पा बाबा ओ म्हणता. ओ ओ ओ हे काय ह्या वाटतं फिलिंग वेगळा. ते जरा म्हणा जरा ओ मन कसं मन. ओ ऐकताय का? हो तो बघला ऐकतो ऐकताय काय? बघ बघ मी बोलली ना त्याचा मोदक बघ. ही बघ ग. हो पुष्पा दाखव पुष्पा. बरोबर हा की नाही सांग तरी. मोदक आमचं मोदक उठलो. तुमचं मोदक उठलो. तुमका वाटतं ते नवरे बायकांका मदत करतो तसे.
वाटत तर नाही चेहऱ्यावर ना ते वाटत नाही. त्याच्याशिवाय इलो नाही तो. अब नवीन माणसाक पुष्पक घी बस बस मोदक मोदक तू काय मागणार तर देणार मी त्याला. मोदक तू शिकण ठेवलं असा सांग. शिकण म्हणजे आपोआप कोणी शिकाल. कोणी शिकवलं? आवड असल्याशिवाय येतं तू की. करतो स्वतः. मग तू शिकवलास? असं शिकवलं नाही तो त्याने बघून बघून तुका शिकून शिकला. येणार तापन अच्छा मी हा, असं आवड मनात- बाई. मनात घेतलंय तर करू शकतो. हा, मग तसंच आहे. तर मित्रांनो नैवेद्य वगैरे दाखवून झालो आणि आता आम्ही सगळीजण जेव बसलो. सगळी म्हणजे ह्यो व्हिडिओ अपलोड करूक गेलो विनू आणि नाहीतर तुमका व्हिडिओ गमाचो नाही. तर आम्ही सगळी जेव बसलो. ह्यो बघा सारंग पण बसलो पुढ्यात फळा घेऊन बसलो आणि हले ले ले हो बघा ह्यो फळा घेऊन बसलो खाऊसाठी आणि याचा निवेद वाढून येऊ पशार झालो काही फरारी. तर सगळ्यांनी जेव घ्यावा मस्तपैकी आणि गावा गेला असतं गणपतीच्या पाया पण पडा घ्यावा. हा कसा बरोबर ना रे. तर चला मित्रांनो इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. दररोज व्हिडिओ येणारच. ह्यो आत्ताचा एपिसोड आहे खतम. आहेत थांबूया होय ना. बाय बाय कर. बाय बाय कर. बाय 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 बाय.